ओके, सगळ्यात पहिले आपण काय करू, ही डायग्राम ड्रॉ करून घेऊ रिपीट टूलची मुवमेंट दाखवण्यासाठी. किंवा तो या फिगरमध्येच आपण दाखवू शकतो. हा रिक्वायर्ड कंपोनंट आहे. सपोज हा कोणता आहे, रिक्वायर्ड कंपोनंट आहे. तर सर्वात पहिले आपण काय करतो, आपल्याला असं काय करायचं आहे, जॉब दिलेला आहे. किती mm आहे त्याचे, डायमीटर 25 mm आहे, लेंथ किती 30 + 20 + 5 35 mm आहे. तर काय करायचं, पहिल्या नेहमी आपण कोणता पॉईंट घेतो, एक रेफरन्स पॉईंट घेतो. सपोज हा ए पॉईंट म्हणजे कोणता पॉईंट घेऊ आपण, मशीन 0 घेऊ. त्याच्यानंतर एक रेफरन्स लाईन ड्रॉ करतो आपण नेहमी. इथं सपोज हा बी पॉईंट घेतो. नंतर हा कोणता पॉईंट घेतो आपण, सी पॉईंट. पहिल्यांदा काय करावं लागेल माहिती का आपल्याला, एवढं जे मटेरियल आहे ना, हे जे मटेरियल इथलं टेपर टर्निंग करण्याच्या आधी आपल्याला काय करावं लागेल, टर्निंगच प्लेन म्हणजे टर्निंगच करावं लागेल. म्हणजे एवढं जे मटेरियल आहे हे काय करावं लागणार, रिमूव्ह करावे लागणार आहे. म्हणजे इथं बघा, इथून हे किती आहे, 25 mm आहे आणि हे किती इथं 20 mm आहे. म्हणजे इथं 2.5 mm एवढं आपण सपोज 1 mm चा डेप्थ ऑफ कट घेऊ. 1 mm चा जर आपण डेप्थ ऑफ कट जर घेतला तर काय होईल, इथं पहिल्या कटमध्ये सपोज एवढं मटेरियल रिमूव्ह होतं आहे, दुसऱ्या कटमध्ये सपोज एवढं मटेरियल आपण काय करतो, रिमूव्ह करतो. सपोज एवढं हे सेकंड कटमध्ये. नंतर थर्ड कट पण आपल्याला घ्यावं लागेल. थर्ड कटमध्ये किती, एवढं मटेरियल आपण काय करतो, रिमूव्ह करतो. सिमिलरली इकडे दाखवून घेऊ आपण, हे 1 mm, हे 1 mm आणि खाली किती, वरती इथं 0.5 mm. म्हणजे इथं बघा, असे 3 कट घेतले. आणि नंतर चौथ्यांदा काय करायचं, हे टर्न टेपर ऑपरेशनमध्ये एवढं मटेरियल काय करायचं, फायनली रिमूव्ह करायचं. एवढं मटेरियल सपोज मी पेन दाखवतो. असं आपल्याला काय करावं लागेल, मार्किंग करून घेतली. इथं पॉईंट कोणता आहे, सी पॉईंट. नंतर हा पॉईंट कोणता घेऊ आपण, सपोज डी पॉईंट. नंतर हा पॉईंट इथं, हा पॉईंट कोणता घेऊ, ई पॉईंट. पुन्हा एक रेफरन्स पॉईंट घेऊ, एफ पॉईंटपासून टूल कुठं येणार, नंतर या पॉईंटला येणार. या पॉईंटला नाव देऊ जी पॉईंट. नंतर इथं टूल येणार, इथून या पॉईंटला नाव देऊ एच पॉईंट. इथून पुन्हा या टूल इथं जाणार, इथून पुन्हा टूल कुठं येणार, इथं येणार. इथं हा पॉईंट सपोज एच. नंतर कोणता पॉईंट घेऊ आपण, आय पॉईंट घेऊ. आय पॉईंट इथून टूल कुठं मूव्ह करायचं, इथपर्यंत. ह्या पॉईंटला काय नाव देऊ आपण, सपोज जे पॉईंट नाव देऊ. कोणता पॉईंट, जे पॉईंट. जे पॉईंट झाला, मग जे पॉईंटला फायनली एवढं टर्निंगमध्ये एवढं मटेरियल काय होईल, रिमूव्ह होईल. रिमूव्ह झाल्यानंतर मग असं टूल असं इकडे मूव्ह करायचं, कुठं, या पॉईंटकडे. त्याला नाव देऊ फायनली के पॉईंट. म्हणजे इथं बघा, ही जी फिगर कोणती, टूलची मुवमेंट. टूलची मुवमेंट कशी, टूलची मुवमेंट, टूलची सिक्वेन्स बघा. टूल सिक्वेन्स कुठून, ए बी सी डी ई एफ जी एच आय जे
नंतर के आय जे के. ही काय आली टूलची सिक्वेन्स झाली. ही टूलची सिक्वेन्स झाली. त्याच्यानंतर आपण नेहमी काय करतो कॉर्डिनेट लिहून घ्यायचे. काय लिहून घ्यायचे कॉर्डिनेट. सपोज इथं पोझिशन नंबर नंतर एक्स अँड झेड कॉर्डिनेट्स. एक्स अँड झेड कॉर्डिनेट्स. आपल्याला टेपर एवढाच हवा आहे ना, म्हणून आपण आधी इकडे काय केलं टर्निंग करून घेतलंय. एक्स अँड झेड कॉर्डिनेट. सपोज फर्स्ट पॉईंट घेऊया कोणता ए पॉईंट. ए पॉईंट म्हणजे कोणता आहे मशीन झिरोचे. नंतर बी पॉईंटचे कॉर्डिनेट सेम इथून इथपर्यंत टूलला कसं मूव्ह करतो आपण रॅपिडली मूव्ह करतो. G00 एवढं डिस्टन्स आपण काय ॲझ्युम करतो 2 mm डिस्टन्स ॲझ्युम करतो. एक्स किती आहे 0 आणि सॉरी डायरेक्ट लिहितो मी. एक्स किती 0 आणि झेड किती घेतला आपण 2 mm. नंतर सी पॉईंट. सी म्हणजे कोणता पॉईंट वर्क 0. वर्क 0 म्हणजे काय 0 आणि 0. डी पॉईंट फेसिंग स्टार्ट होतं इथून तर इथपर्यंत बघा. डी पॉईंटचे कॉर्डिनेट हे किती mm आहे 25 mm. 25 मधून 2 mm कट करा. किती राहिले खाली 23 म्हणजे 1 mm चा डेप्थ ऑफ कट घेतला आहे ना. 1 mm इथं मटेरियल आणि 1 mm इथं मटेरियल रिमूव्ह होईल म्हणजे किती झाले 23. झेड किती राहील 0च. नंतर पुढचा पॉईंट बघा. नेक्स्ट पॉईंट कोणता आहे ई पॉईंट. ई पॉईंटचे कॉर्डिनेट म्हणजे टूलला कुठून मूव्ह करायचं डी पॉईंटपासून ई पॉईंटपर्यंत. किती mm आहे 20. हे 23 आणि काय येईल -20 येईल. 23 -20. नंतर नेक्स्ट पॉईंट कोणता आहे बघा. नेक्स्ट पॉईंट कोणता आहे आपला नेक्स्ट पॉईंट ई नंतर कोणता घेतला रेफरन्स पॉईंट. कोणता घेतला एफ पॉईंट. एफ पॉईंटचे कॉर्डिनेट अंदाजे घ्या. सपोज 28 आणि लाईनवरतीच घेऊ आपला 28 आणि काय घेतला आपण 2 घेतला. त्याच्यानंतर जी पॉईंट इथे ह्या जी पॉईंटला यायचं. जी पॉईंटचे कॉर्डिनेट बघा. जी पॉईंटचे कॉर्डिनेट किती हे किती 25 मधनं 2 गेले 23. खाली किती राहिले 21 म्हणजे 21 आणि एक्स किती घेतलेला आपण सॉरी झेड. टूलची कशी सिक्वेन्स अशी हा झेड आहे. हा कोणती डायरेक्शन एक्स डायरेक्शन आहे. झेड किती घेतलेलं आपण 2 mmच. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट जी पासून टूलला कुठं मूव्ह करायचं इथपर्यंत टर्निंग करायचं. 1 mmचं पुन्हा काय घेतलं आपण डेप्थ ऑफ कट. नेक्स्ट जी नंतर नेक्स्ट पॉईंट कोणता आहे एच पॉईंट आहे. जी नंतर कोणता पॉईंट आहे एच पॉईंट. एच पॉईंटचे कॉर्डिनेट काय ना हे 21 आणि मायनस किती मायनस आहे तेवढेच किती 20 mm. पुन्हा टूलला या रेफरन्स पॉईंटला न्यायचं. इथून पुन्हा टूल ह्या पॉईंटला आणायचं. कोणत्या पॉईंटला आणायचं आय पॉईंट. आय पॉईंटचे कॉर्डिनेट किती हे किती 20 आणि 2 mm. मग पुन्हा आपल्याला काय करायचं टर्निंग करायचं. 1 mmचा पुन्हा डेप्थ ऑफ कट घ्यायचं. कुठपर्यंत ह्या जे पॉईंटपर्यंत. म्हणजे जे पॉईंटचे कॉर्डिनेट बघा किती ते जे पॉईंटचे कॉर्डिनेट्स किती आहे आय किती आहे 20 आणि मायनस काय येणार आहे हे डिस्टन्स एवढं -20 डिस्टन्स. त्याच्यानंतर जे पॉईंटपासून के पॉईंटपर्यंत टूलला काय करायचं मूव्ह करायचं आपल्याला. म्हणजे इथं काय करायचं आपल्याला कोणतं ऑपरेशन वापरायचं टेपर टर्निंग ऑपरेशन वापरायचं. आणि टेपर टर्निंग कोणतं ऑपरेशन वापरायचं आपल्याला टेपर टर्निंग करायचं. टेपर टर्निंगला कोड आपण G01च यूज करणार. फक्त टूलला इथून ते इथपर्यंत मूव्ह करणार. केचे कॉर्डिनेट्स लिहू. केचे कॉर्डिनेट्स किती इथं एक्स किती आहे 25चे. फक्त जे पासून इथून ते इथपर्यंत मूव्ह करायचं. आणि झेड किती आहे -25 आणि लास्ट नंतर टूलला इथून एक रेफरन्स पॉईंटला मूव्ह करायचं. त्याचे कॉर्डिनेट्स घेऊ आपण सपोज 80 आणि 50. नंतर इथून टूल कुठे येणार ह्या एफ पॉईंटला. एफ पॉईंट म्हणजे कोणता पॉईंट मशीन 0 पोझिशन. हे झाले आपले कॉर्डिनेट्स लिहून. आता आपण काय करू प्रोग्राम लिहू. प्रोग्राम लिहिताना सगळ्यात पहिला पॉईंट काय लिहितो आपण नेहमी प्रोग्रामचा नंबर. सपोज 520 हा नंबर घेतो मी. हा काय असं कन्सिडर करू की प्रोग्राम नंबर. त्यानंतर बघा इथं N10 मी काय घेतो N10 ब्लॉक घेतला आम्ही. पहिला पॉईंट काय नेहमी आपण काय लिहितो प्रोग्राम कशामध्ये आपला ॲब्सोल्यूट मोड G90. नेक्स्ट कशामध्ये डायमेन्शन आपले mm मध्ये म्हणून इथं काय येईल G21. त्याच्यानंतर फीड द्यायची. फीडसाठी कोणता कोड यूज करतो आपण G90
4 फायनल काय लिहायचं एंड ऑफ ब्लॉक. नंतर नेक्स्ट लाईन N120 टूलला काय करायचं स्टार्ट करायचं. टूल कशा आपण क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये स्टार्ट केलं, त्याच्यानंतर त्याला स्पीड द्यायचं. स्पीड दिल्यानंतर आपण काय करतो कोलंट पंप ऑन करतो M08. त्याच्यानंतर काय लिहितो आपण एंड ऑफ ब्लॉक. नंतर इथून तर या पॉईंटला काय करतो आपण टूल रॅपिडली मूव्ह करतो. कोणता कोड यूज करतो G00. एक्स किती आहे 0, झेड किती आहे 2 mm. काय लिहितं एंड ऑफ ब्लॉक. नंतर इथून टूलला ह्या C पॉईंटला मूव्ह करायचं. N किती आहे 40, G01. इथं झेड काय करायचा 0 घ्यायचा. झेड काय करायचा 0 घ्यायचा. नंतर झेड 0 घ्यायचा. फीड पण द्यायची 200 mm. फायनल लायचं एंड ऑफ ब्लॉक. इथं C पॉईंटला आला टूल मग फेसिंग ऑपरेशन करायचं. कोड हाच यूज होतो N50 फेसिंगसाठी. एक्स डायमेन्शन झेड तर 0 आहे, एक्स डायमेन्शनला फक्त किती एवढं एक्स किती इथं ह्या पॉईंटचे कॉर्डिनेट डी पॉईंटचे कॉर्डिनेट एक्स किती आहे 23 आणि झेड कसं आहे 0चे. खाईल इथं एंड ऑफ ब्लॉक. नंतर टूलला या पॉईंटपासून या पॉईंटपर्यंत काय करायचं मूव्ह करायचं 60. इथं फक्त काय येईल झेड मायनस झेड काय येईल मायनस किती किती डिस्टन्स आहे 20 mm डिस्टन्स आहे एंड ऑफ ब्लॉक. या पॉईंटपासून टूलला पुन्हा इथे ह्या रेफरन्स पॉईंटला आणायचं रॅपिडली. N70 कोणता कोड यूज करतो आपण G00. या पॉईंटचे कॉर्डिनेट्स लिहायचे फक्त. एक्स किती आहे 28 आणि झेड किती आहे 2 mm. फायनल काय लिहायचं एंड ऑफ ब्लॉक. नंतर इथून तर इथं टूलला पुन्हा ह्या पॉईंटला आणायचं N80. इथं काय G01. एक्स किती डिस्टन्स आहे एक्स किती आहे 21. जी पॉईंटचे कॉर्डिनेट 21. झेड किती आपला 2. फीड पण द्या. झेड किती घेतलेला आपण 2 mm घेतलेले 2 mm. नंतर सपोज फीड देऊ आपण आता किती फीड किती 200 mm एंड ऑफ ब्लॉक. N90 आता टर्निंग करू डी पॉईंटपासून ई पॉईंटपर्यंत टूलला मूव्ह करू. झेड किती घ्यायचा -20 एंड ऑफ ब्लॉक. नंतर N100 टूलला पुन्हा इथं रॅपिडली मूव्ह करायचं इथं या पॉईंटपर्यंत. कोणता कोड यूज करतो आपण G00. एक्स किती एफ पॉईंटचे कॉर्डिनेट 28. झेड किती 2 काय एंड ऑफ ब्लॉक. पुन्हा ह्या एफ पॉईंटपासून टूलला कुठं आणायचं ह्या आय पॉईंटला आणायचं. आता इथं डेप्थ ऑफ कट 0.5 mm 1 mmच मटेरियल मूव्ह करायचं आहे ना, म्हणून डेप्थ ऑफ कट किती घेतलं आपण 0.5 mm. N100 110 G01. नंतर एक्स किती हे डिस्टन्स एक्स किती हे 20. एक्स किती 20. फीड द्या त्याला 200 mm. झेड ऑलरेडी घेतलेला आहे आपण. खाली गेली तर एंड ऑफ ब्लॉक. नंतर मूव्ह केला त्याला इथून इथपर्यंत 120. झेड किती घ्यायचा -20. काय लिहितं एंड ऑफ ब्लॉक. नंतर N130 N130. आता टूलला काय करायचं आपल्याला इथून तर इथपर्यंत मूव्ह करायचं. कोड हाच यूज होणार. एक्स किती येणार आहे 25. ह्या पॉईंटचे कॉर्डिनेट के पॉईंटचे कॉर्डिनेट आणि झेड किती येणार आहे -25. इथं काय येईल एंड ऑफ ब्लॉक. नंतर N140 टूलला या पॉईंटपासून या पॉईंटपर्यंत रॅपिडली मूव्ह करायचं. आय पॉईंट सपोज इथं कुठेतरी घेतलं आपण त्याचे कॉर्डिनेट आय नाही कोणता पॉईंट आपला एल पॉईंट. एक्स किती 80. झेड किती 50. फायनली एंड ऑफ ब्लॉक. नंतर रॅपिडली एम पॉईंटला ह्या पहिल्या पॉईंटला मूव्ह करायचं. त्यासाठी कोणतं पुढच्या स्टेप आता सर्व कॉमन आहेत. काय लिहितं एक्स किती 28 एंड ऑफ ब्लॉक. स्पिंडलला काय करायचं आता बंद करायचं M05. कूलंट पंप बंद करायचं M09. काय लिहितं एंड ऑफ ब्लॉक. नंतर N170 टूल प्रोग्रामला स्टॉप करायचं M30 प्रोग्राम स्टॉप अँड टेप रिवाइंड.